कोकणातील महत्त्वाचं असलेलं आणि सर्वाधिक लोकप्रिय, सर्वाधिक व्ह्यूवर असलेले कोकणसाद या चॅनलच्या 11वी वर्धापन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर कोकणसादने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध बातम्या या महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि निश्चितपणे आमच्या राजकीय प्रवासामध्ये सुद्धा ज्या घडामोडी छोट्या असू देत का, पण त्या घडामोडी लोकांमध्ये पोहोचवण्याचं काम हे चॅनल करतं आहे. त्याबद्दल या चॅनलचं आम्ही आभारी आहोत आणि त्यांच्याकडनं असंच चांगलं काम, जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम. आज आम्ही विरोधी पक्षात असलो तरी विरोधात सरकारच्या ज्या विरोधातल्या बातम्या आहेत त्या दाखवण्याचं काम सुद्धा कोकणसाद चॅनल करतं आहे आणि अशीच द्विपक्षीयपद्धतीने त्यांनी काम करावं असं या ठिकाणी शुभेच्छा देतो.